आणि हे पप्पा आमचे इलेले आहेत उघडे स्ट्रॉंग मॅन अगदी। आणि हे दीपाली आता काजूवर तुटून पडला खाऊ का जे ह्यो पिकात वाटता काळो दिसता होय ना कधी पिकता आणि मी कधी ढास मारते असा झालेला दीपाली। ही माझी शाळा मी हय शिकलोय 1ली ते 7वी पर्यंत। रनिंग मध्ये 1 नंबर होता ना तुझा मग काय काजी चोरूक जायचे लोकांचे गडगे ओढून। गणेश दाखवचा जम्मू काश्मीर दाखव बघा बघ मराठी शाळेतला पोरगो बघा जिम जिंकणारा माणूस नाही जिम जिंकणारा अरे हा रे पिकली करंदा बापरे गंधर्व मोठा मिळाला हा ब बेरी पहिले साडी आज काय तुझी फेकून देऊची लागणार वाटतं। अरे वा चिकना भेटली आहेत आमका वाव लवटात लवटा। नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर आज स्वीट फॅमिली चालली आहे सड्यावर आमच्या बागेत। तर सड्यावर आमच्या बागेत आज भाजीत फणस हवा कालवा घालून फणस भाजी खाऊची आहे। तर आम्ही फणस आणू का जातो आणि करंदा चटणीसाठी आणि काय हवा आणि आंबे काय झालेत काय जून झालेत काय आंबे काय आणि काय भेटात वरबडून आणूचा। तर आता आम्ही जातो सड्यावर आमच्या बागेत। तर आमचा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा। लेट्स गो चला। काय चालतंय काय म्हणता होय होय आंबे झाले का बघून येतो हे आतापासूनच दमले अर्ध्यावर येले आणि दमले अजून लय चालूचा घाकी लेफ्ट राइट लाइन से चलो लय चढाव आहे हो पोखरल्याने आहे तेव्हा घाटी होती आता रस्तो झालो। मनीष 1 नंबर जिया 2 नंबर मी 3 आणि काकीला काठी पाहिजे काय आला हे बघ आंबे आंबे लागले होते मगाचपासून आंबे दिसत नव्हते आता हे दिसूक लागले आंबे। हे हात लागा हे कोण जम मारता बघ कोणाचा हात टच होता आंब्याक का हा गंधर्व बघू अरे लय जोरात उडी मारल्या भाविका नाही भावीचो नाही हात पोचणार मनीचो तर अजिबातच नाही जिया जियाचा हात पोचता का बघूया हे जिया काढू नका आंबे। तर मित्रांनो फायनली आम्ही आता सड्यावर इलो आमच्या आता आम्ही आमच्या बागेजवळ जातो आमच्या आडीत फणस काढू का आणि पप्पा पण हे इलेले आहेत आमचे आणि ही आमची आहे समोर दिसता आमची शाळा। तर आम्ही शाळेत नंतर जाणार आहोत पहिले आमच्या आडीत जाऊन येतो आम्ही। आणि हे पप्पा आमचे इलेले आहेत उघडे स्ट्रॉंग मॅन अगदी पाणी भरतात। ह्यो आहे आमचं मांगर हा हो बघा हा हा हे पडवी केल्याने आणि ह्यो आतमध्ये मांगर सर्व पप्पांचा सामान आहे सर्व होय। आणि हे सर्व गडग्यापर्यंत चिरे दिसतात तिथपर्यंत आमची जागा आहे। आणि काय काय लावल्याने या पप्पानी ह्यो माड लावल्याने जो काय वाढत नाही वाटता आणि काजूची झाडं लावल्याने आहेत। रे बापरे गंधर्व खाय चढलो गंधर्व पहिलंच गंधर्व कॅच खय टाकलं काजू गुरड पडले हे काजू आणि मी आता हे खातोय धुवा कशात माका पण ठेवा
एकदम टेस्टी आहे. आम्ही लहान असताना खायचो. अरे पिकलेच आहेत ते, एका काय नाही कळत. हा ना. आणि आहे दीपाली आता काजूवर तुटून पडला. खाऊ का बोंडा? खाऊ. पप्पा किती खातास बोंडा तुम्ही? पप्पा आमच्या दिवसाक 2-4 असेच तुडवतात. आणि हाय दीपाली परत एकदा दुसरा बॉन्ड खाता. ऐकतच नाही कसाच. मुंबई खाऊ का? खा गो. मी नको म्हणतोय. मरणाची बोंडा खा किती ते. सासऱ्यानं लावल्या ना झाडा. खरंच लय भारी वाटत आहे आणि हे टेस्टी आहे. तर मित्रांनो आता आम्ही काजू पाडवून झाले आमचे आणि खाऊन पण झाले. दीपालीने 2 खाल्ल्या ना. 3 बापरे. मजा आहे बाबा. तर आता आम्ही जातो भाजी का फणस हवा तर तो फणस काढून जातो. चला हे असू दे पाडले जाताना घेऊया. हे नीट येवा त्याच्यातून आतमध्ये ही पण आपलीच बागा. चला तर आम्ही आता दुसऱ्या बागेत इलो आमच्याच आणि हय फणस काढूच्यात. पप्पा दाखवतात आमका फणस काय आहात काय आता. आणि पप्पाने फायनली शर्ट घातले नाही आमच्या. आणि ही सर्व कलबाची झाड आहेत. छोटी आहेत जरा. तर मित्रांनो थंय फणस आहे आमचो. थंय जातो आता फणसाखाली. हे येवा हवं फणस. अरे हा पप्पा तुम्ही तोडलास का? बेळा पाडलो आम्ही. औषध विषय जाऊ का बॅरल घेऊन जाऊ का? चिरे 4 वेळा लावून टाकतो. फायनली आम्ही फणसाजवळ पोहोचलेले हो. अरे तू पिकवा की काय? पिकले की काय? मारून बघ. हे मार असा असा टिचकी मारून बघ. नाही नाही कच्चा. एक घेऊ भाजी का? भाजी घेऊ पिकात वाटतं. काळो दिसता होय ना. अरे बापरे वरती लय आहेत फणस. हे बघ लय घोसाने लागले यंदा. अरे तो जून आहे. पप्पा एक जून सो काढा. नको नको आहे तो नाही. जून वाटत नाही तो. हे बरके आहेत बरके आहेत. एक भाजी काढा आणि एक पिकोक काढा म्हणजे पिकलो काय खावा आम्ही. खायचो घरी काढून भाजी करा. काढा एक फणस. काढलं पप्पाने काढल्याने फणस बाबा. हे कोण ना ठेवता घेऊन जातील लोक. हे गंधर्व घे. थांबदा माझे डीक गळून जाऊ दे. तर मित्रांनो पप्पाने आमच्या 2 फणस काढल्याने आहेत. एक भाजी का कोवळोसो बघून आणि एक खाऊ का म्हणजे जूनसो बघून काढल्याने पप्पाने. आणि दीपालीने हावऱ्यासारखं हातात घेतल्या ना. कधी पिकता आणि मी कधी ढास मारते असा झालेला दीपाली का. हे पण तो डीक तुझ्या लागा साडी का बघ. ते का काय करूच असतं माहित आहे का? मी हातात घेतलाय खाणारा सगळे. तर मित्रांनो फायनली आम्ही आता फणस काढलो आणि पप्पा आंबे जून झाले आहेत काय बघतात. आंबे नाही धरले यंदा. हा हा. तर ही सर्व आमची कलबाची बाग आहे. ही सर्व मोठी कलबा जुनी. मित्रांनो आमचे आता काजू तोडून झाले आणि फणस तोडून झाल्या. आता आम्ही जातो आमच्या शाळेत. नाही मराठी शाळेत. दीपाली चुंबळ हे कर. चुंबळ देव पप्पा हे का एक आणि डोक्यावर घेऊ दे फणस. आता न डोक्यावर घे फणस. चला चला. अरे भावीच्या डोक्यावर दे नाही तर. पाण्याचे बॉटल जियाचे दे नाही तर डोक्यावर. जियाचे केस जास्त काटे. चला आणि शाबाश. आणि पप्पाने लाकडाची सोय केलेली आहे. पाणी गरम करू. पूर्ण प्राथमिक शाळा नाडण वीरवाडी. तर मित्रांनो ही माझी शाळा. मी हय शिकलोय 1ली ते 7वी पर्यंत. आणि आता गंधर्व आणि मनीष दोघोले ह्या शाळेत शिकतात. पण आता लपडा काय झाला लॉक करून ठेवला मास्तराने. तर आता आम्ही जातो गाडग्यावर उडी मारून आम्ही जातो. आता फक्त दीपालीचे बांधले. दीपाली आता उचलून घ्यायचं लागतं. चला
थांब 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 थांब. अरे त्या जिया गेला आणि भावी काय येत भावी नाही. काय येत नाही बघा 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 काय आता. भावी जिया चाल कशी गेली तू? चढून हे बघ. या. भावी भावी बघ. जा जमकर. दीपालीसाठी टास्क आहे आमच्या. शाबाश. साडी घालून हे स्कूलमध्ये ऍथलेटिक्स होती ना तू दीपाली. अरे पडशील ना दीपाली ते पकडतो मस्करी नको. रनिंग मध्ये 1 नंबर होता ना तुझा. मग काय काजी चोरूक जायचे लोकांचे गडगे ओढून उडी मारून. तर फायनली दीपाली इली आतमध्ये. अरे आमच्या वेळी हे संडास बाथरूम वगैरे नव्हते. आम्ही हे मुतायचे उघड्यावर. भावी तुमच्या स्कूलमध्ये टॉयलेट बाथरूम आमचे नव्हते. आम्ही उघड्यावर मुतायचे. तर मित्रांनो आम्ही फायनली आमच्या शाळेत एंट्री मारलेली आहोत. पूर्ण प्राथमिक शाळा नाडण विरवाडी महाराष्ट्र राज्य. नकाशा. अरे म्हणजे काय हे कार्यालय. हे मुख्याध्यापक आमचे हे बसायचे कार्यालयात. आणि ह्यो 7वीचो. आता बदलले का माहित नाही. हे गंधर्व तू माहिती सांग आता तू. आमच्या वेळ हे 6वी 7वीचो वर्ग होतो. पहिली दुसरीचो वर्ग. हय पहिली दुसरीचो आता. 6वी 7वीचो वर्ग. हा हा हा. आणि इकडे तो 10वीचो वर्ग. आणि हय भारताचो मॅप सांग कुठे आहे काय आहे ते दाखव. महाराष्ट्र काय वाचून दाखव. महाराष्ट्र. अरे भावी हे काय आहे महाराष्ट्र. जम्मू काश्मीर दाखव चल. जम्मू काश्मीर. हा वाच वाच तरी दाखवते. शोधा शोधा जम्मू काश्मीर. मनीष दाखवतो जम्मू काश्मीर दाखव. बघा बघ बघा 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 शाळेतला पोरगा मराठी शाळेतला पोरगो बघा. आणि CBSE 50,000 फी भरतो. फेल म्हणजे माझे पैसे फुकट गेले आहेत. हे काय आणून मराठी शाळेत घालू गो. जम्मू काश्मीर ह्या पोरान दाखवल्यान बघ. खया ह्यो आहे जम्मू काश्मीर हे दाखवते का. ह्यो बघ जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर. हा तुझं हाय काय महाराष्ट्र. भावी. हा बघ मनीष शाबाश. हा काय वाजवा बाबा. हे मनीष साठी क्लॅप. चला चला आता पुढे. पुढे आता. जिम जिंकणारा माणूस नाही. जीभ जिंकणारा जीभ जिंकणारा जग जिंकतो. जीभ जिंकणारा. हा जीभ जिम अरे जी. दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती. मनुष्य हा आपल्या भाग्याचा शिल्पकार. विश्वासामुळे माणसाला वळ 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 बळ. अरे अरे वाचुकला. अरे अरे बाबा हे दिसत नाही आता फुसाटला. आता ब हा काय व आता काय समजता. बळ येते. मी म्हणते वळ काढील मी पाठीवर आता. चल एकाच्या पाठीवर वळ काढील. चला आता चला. हे आणि ह्यो आमचं हॉल शाळेचो. हय आमची प्रार्थना वगैरे व्हायची. डान्स करायचा. आणि ह्यो स्टेज आमचो. डान्स आणि हय आम्ही डान्स करायचा. मी पहिलो डान्स केलं होतं खायचो तो. हे खायचे डान्स यांचे. तर मित्रांनो हे आमचं हॉल आहे. ह्यो पूर्ण हॉल आहे आमचो. हय आमची सकाळची प्रार्थना व्हायची. आता तुमची काय होता प्रार्थना. हयच यार पोरा कमी. तेव्हा आमच्या वेळी लय पोरा होती. ते वर्गात व्हायचे नाही. मग लाईनीत बसा आणि काय नाही काय बाबा. एकाच वर्गात सर्व बसतात. हे हॉल रिकामीच असतं. हॉलमध्ये काय करतात आता. टोटल 20. अरे तेव्हा एका वर्गात 20 होते आमच्या. 20 काय आमच्या तर 30 पोरा होती. ते आता पण तुमच्या हत नाही आमच्या आता एका वर्गात तर एकच पोरा. अरे बापरे मराठी शाळेची हालत बेकार. तुम्ही म्हणजे तुमच्या पोरांका मुंबई घेऊन जातास. मग नाही काय लोकसंख्या कमी झाली. वाडी मध्ये शाळा झाल्या आहेत ना आता.
काय झाला काय शाळा झाले एकच शाळा नाही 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 आता प्रत्येक गावागावात शाळा झाले तेव्हा मोंड्यावाडचे आमच्याकडे होत तेवढे 4 शाळा आहोत. 1 काय नंबर, झाला? 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. ते काय नसबंदी केल्या नाही की काय बेंगुला सगळ्यांची आणि जो इंग्लिश मीडियम हा इंग्लिश मीडियम मध्ये घालतात सर्व दुकानं चालवतात तुम्ही. हे आणि हय अब प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य दिना दिवशी हय झेंडो फडकावायचे आम्ही करवंदा खाडू आणि हय आता शाळेत. परेड पाहिजे परेड सावधान विश्राम सावधान सामने से तेज चल हाँ? इंग्लिशमध्ये बोला, इंग्लिश मीडियम. अरे इंग्लिश माका येतलाय हे आलं ना मराठी शाळेचे वडील आणि सावधान विश्राम ए दर मी दाखवते आधी पहिला सावधान विश्राम आठवण घेऊचा सावधान ए उजवो पाय उजवो सावधान विश्राम ये बाबा ये मनीष डावो पाय उचलून बाजूक टाकायचो सावधान विश्राम सावधान आता सामने से तेज चल लेफ्ट राइट लेफ्ट लेफ्ट राइट लेफ्ट मनीष का रॅम्प करता की का असो लव मध्ये बापरे बघा हे मराठी शाळेच्या पोरांचे व्ही एफ आणि हार्ड मध्ये हे लवची पानं लिहिणारे कोणते कळू देत आहे हे गंधर्व तुझा नाही ना आहे नाही नाही जी आहे जी आहे गंधर्व सुटला आता व्ही वाला कोणतं शोधूया चला कळू देत मनीष कोणी लिहिल्या मनीष नाही ते 8वी मधून येतात ना. तर मित्रांनो आम्ही आता शाळेच्या पाठच्या बाजू गेलो ही शाळेची पाठची बाजू हा आणि आता आम्ही जातो ह्या गडग्यान पलीकडे जम मारून तर कशा का करंदा काढू इकडून खैसून जातात इकडून जायचं. इकडून तुम्ही कसं रोज जाणार? शाळेत असताना जातास काय नाही आम्ही नाही कसा जीव घालवता नाही जमत तर कसं करतोस तू आधी जायचे पण थांब अरे खोला जम नको करू मित्रांनो हे तारेवरची कसरत करूची लागतं आमका हे थांब जिया हा ये थांबा मी येते आता. हे काय हे काय येतच नाही का नुसता ह्या करत राहता नुसता बघ कापत राहता नुसता थरा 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 तो पाय काढ उतरा गंधर्व दाखवता भावीजी या चला हे सावकाश हा मग मी ह्याच शाळेत होतोय तू हसत्याच अरे 1ली पासून 7वी पर्यंत तू आता कितवीत दुसरी येतस ना मग 1ली 2री मी होतोय 7वी पर्यंत होतोय मी ह्या शाळेत अरे बाबा 7वी नंतर दुसऱ्या स्कूल मध्ये तर मित्रांनो आम्ही आता हा करंदा तोडूसाठी इलेले हो पिक्की करंदा काय दिसत नाही ही काय होत हत पिक्की होत ही काय म्हणतस माका कच्चीच दिसतात हे बघ हे आहे कच्ची करंदा आहात तीच काढते. आणि पिक्की हेंका काय गंधर्वाक दिसली बाबा माका नाही दिसत माका कच्चीच दिसतात सर काढलो आम्ही आणि पिशवी खयात बघू एक तरी दे बघ चव चव बघते खाऊचं आता. खयात अरे हा रे पिकली करंदा हा मला खायची आहे. हे बघ हे का काय म्हणतात ता हे पण टेस्टी लागतात अरे ही काय रे अरे हा रे बाबा ही खातो आम्ही काळी ती तोरणा नाही रे चिकना चिकना हे बघ चिकना चिक्कीची चिकना हा हे बघ चिकना हे बघा सुकले सुकलेला आता चिकनाचा आणि हे बघ करंदा बघ कसली धरली होती बाहेर कोणी तोरणा काय करवंदा चिकना आणि तोरणा हा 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 3 फळं खायच्या बापरे गंधर्व मोठा मिळाला हा बघ बेरी ब्लूबेरी सारखे ब्लॅकबेरी करंदा लय मोठी करंदा हा धुवून खावा हे बघ अरे दीपाली पण एक भेटला आमकाच नाही भाविका बिचारेक देवा भाविका नाही भेटली
परत एकदा थोडीशी पिक्की करंदा भेटली आमका म्हणजे हेंका माका काय भेटतच नाही आणि मला खाऊक पण नाही दिल्याने कोणी खाड घालते थांबा तुमची बघू हा हा हे घ्या. अरे पण हे ठेवून दे नंतर खाऊया धुवून ही माझी मोठी वली. हा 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 थँक्यू बंदरो. अरे आम्ही तेव्हा असेच खायचे धुळी सकट म्हणून आमची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे. दीपाली पण अशीच खाते. मला भेटा हे बघ तोरणा बघ किती आहे. आम्ही लय भारी लागतं. चूर्णा बोलतो काय? का चूर्णा वेंगुर्ला तोरणा बोलतात. चूर्णा तुरणा चूर्णा चूरणा हा चूरण लय भारी लागतात ना हे. आम्ही तेव्हा लय खायचे. पिवळी पिवळी असतात ना पांढरी पांढरी जेवढी पांढरी होतील ना तेवढे भारी लागतात. बघूया दाखव बघा किती काढलं असते. अरे बापरे काय तुझे हात झाले आहेत ते. हा हा हे बघ तोरणा वरती आहे. अरे बापरे वरती पण लय लागले आहेत. जाऊ दे हेच काढ एवढीच काढ चल खाऊया. काय आलं होती या भावी नाही हा हे बाबा साडी फाडून टाकणार वाटत तुझी अडकली साडी. ती पहिले साडी आज काय तुझी फेकून द्यायची लागणार वाटत. देऊची लागणार आहे बघा काय ते. चला ए चला आता लय झाला आता. वाटे घालते हा सगळ्यांचे 4-4 जियाला 5 भेटले. 5 होते. ठेवायचा कुठे पोटामध्ये ठेवा. माझ्या आता पोटामध्ये ठेवतोय ही. छान आहे बाई. चला चला लय झाला मित्रांनो. अक्षरशः काळोख झालो आमका सड्यावर. काय आहे काय काय काढलं दीपाली सांग ना. चिकना तोरणा चूर्णा चूरणा तुमची वेंगुर्ल्यात चूरणा चूर्णा देवगडवाल्यांची तोरणा फणस काजू बोंडा हा आंबे आंबे हा एवढे काढले. आणि एवढं सर्व रान मेवा घेऊन आता आम्ही जातोय घरी. चला तर मित्रांनो आज खूपच मजा आली. मी माझ्या शाळेत गेलो जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आजचा दिवसच मस्त गेला. आता आम्ही आमच्या व्हिडिओचा एंड करतो. भावी करते ना. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.